पुणे जिल्ह्यात क्षयरोग अर्थात टीबी शोध मोहिमेस सुरुवात झालेली आहे। 22 मार्च पर्यंत जिल्ह्यातील अति जोखमीच्या भागांमध्ये ही शोध मोहीम राबवण्यात येणार आहे। या मोहिमेत संशयित क्षय रुग्णांचे थुंकीचे नमुने आणि एक्स-रे तपासणी मोफत करण्यात येणार आहे आणि या बाधित रुग्णांवर मोफत औषधोपचार सुरू करण्यात येतील। 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ खोकला, ताप, वजनात लक्षणीय घट, थुंकी वाटे रक्त येणं, मानेवरील गाठ अशा लक्षणांबाबत विचारणा करण्यात येणार आहे। तर पुण्यामध्ये क्षयरोग शोध मोहीम सुरू होणार आहे। 22 मार्च पर्यंत अति जोखमीच्या भागात ही शोध मोहीम सुरू करण्यात येईल। संशयित रुग्णांचे एक्स-रे काढून ही चाचणी केली जाणार आहे। क्षयरोग बाधित रुग्णांवर या मोहिमेअंतर्गत मोफत उपचार केले जातील। तर येत्या 22 मार्च पासून या मोहिमेला सुरुवात होणार आहे। अति जोखमीच्या भागांमध्ये ही शोध मोहीम सुरू केली जाईल आणि ज्या ठिकाणी हे रुग्ण आढळतील त्या रुग्णांची तपासणी केली जाईल आणि त्यांच्यावर मोफत उपचार केले जातील।